बऱ्याचशा आजारांवर गुणकारी अशी ही बहुगुणी रामबाण चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी महिनाभर याचा आस्वाद घेऊ शकता। खुसखुशीत खमंग चवीबरोबरच आपल्या शरीराला या चटणीचे खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहेत। हल्ली बऱ्याचशा लोकांमध्ये डायबिटीस, मधुमेहासारखे आजार असतील किंवा महिलांमध्ये मासिक पाळीचा त्रास असेल, हाडदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी असे बरेचसे आजारांवर ही चटणी अगदी कारगर आहे। कोणकोणत्या वयोगटाला ही चटणी चालू शकते, कशी बनवायची, स्टोर कशी करायची, चटणी मुलं खात नसतील तर भाजीमध्ये कसं वापरायचं, हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे। म्हणून शेवटपर्यंत बघा। जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा। चला तर मग सुरुवात करूया। सर्वात महत्त्वाचं आणि पहिली गोष्ट अशी, लागणारे सगळे जिन्नस अशी वर काढून घ्यायचे, म्हणजे आयत्या वेळेस तुम्हाला विसरायला होणार नाही। आणि घेतलेले सगळे हे जिन्नस घरातल्या एखाद्या चमचाने आपण मोजून घेतलेलं आहे। ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे। आता तुमच्याकडे जर भिडं किंवा लोखंडी कढई असेल, तवा असेल, त्यामध्ये तुम्ही हे जिन्नस भाजू शकता, म्हणजे आणखीन जास्त चटणी पौष्टिक होईल। आता इथे आपण कढई गरम करून घेतलेली आहे। चमचाने मोजाल तर साधारणतः 2 चमचे आपण इथे अळीव आणि 2 चमचे आपण इथे आळशी किंवा ज्याला आपण जवस म्हणतो ते दोन्ही घेतलेलं आहे। या दोन्ही जिन्नसात लोह आणि कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपली हाडं किंवा सांधेदुखीसाठी अगदी कारगर आहे। अशक्तपणा दूर करतो, रोग प्रतिकार शक्ती वाढवतं, उष्णदायक गुणधर्म असल्यामुळे थंडीच्या दिवसात सांधेदुखी किंवा कंबरदुखीचे त्रास कमी करतं। यासोबतच इथे आपण अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये ओवा घेतलेला आहे। आता हे तिन्ही मसाले आपल्या चटणीला एक खमंगपणा, चव छान आणतं। तुम्हाला हवं असेल तर एखादा चमचा यामध्ये तुम्ही धने घेतले तरी सुद्धा चालू शकेल। इथे आपण अर्धा चमचा मेथी दाणा घेतलेला आहे। अजिबात चटणी तुमची कडवट होणार नाही। केसांसाठी उत्तम स्रोत म्हणजे मेथीदाणा। केसांसंबंधित जे काही आयुर्वेदिक प्रोडक्ट असतील त्या सगळ्यांमध्ये मेथीदाणा आवर्जून वापरला जातो। केसांच्या उत्तम आरोग्यासाठी मेथीदाणा खूप जास्त कारगर आहे। हल्ली महिलांमध्ये मासिक पाळीचा त्रास खूप जास्त जाणवतो, तर त्यासाठी हे खूप जास्त उपयुक्त आहे। डायबिटीस किंवा मधुमेहासारखे आजार प्रत्येक घरांमध्ये आढळतं, मग अशा वेळेस मेथीदाणा त्यांच्यासाठी अगदी उपयुक्त आणि मस्त रामबाण आहे। स्तनपान करणारी आई असेल तर तिच्या दुधाच्या वाढीसाठी मेथीदाणा खूप जास्त कारगर आहे। तसे हे बरेचसे गुणधर्म आहेत जे आपण यामध्ये वापरलेले आहे। 1-2 मिनिटं मध्यम आचेवर अगदी खरपूस हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतले। अजिबात करपू द्यायचं नाही, खूप जास्त रंग बदलायचं नाही। मस्त याला खमंगपणा आलेला आहे, छान कुरकुरीत झालेला आहे। आता या साईडला मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात कॅल्शियमने भरपूर आपण इथे पांढरे अनपॉलिश तेल घेतलेले आहे। सुपर फूड कॅल्शियमचं ते म्हणजे इथे आपण चमचाभर खसखस घेतलेली आहे। आता मेडिकलमधल्या नुसत्याच कॅल्शियमच्या गोळ्या खाण्यापेक्षा आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये अगदी सोयीस्करपणे मिळणारं तीळ खसखस आपण याकडे दुर्लक्ष करतो, पण हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त हेल्थ बेनिफिट करतं। उत्तम हाडांच्या मजबूतीसाठी, सांधेदुखीसाठी हे खूप जास्त कारगर आहे। असं म्हणतात सकाळी रोज अनुशापोटी 1 चमचाभर तुम्ही पांढरे तीळ थोडीशी त्यामध्ये खसखस घालून खाल्ली ना, कॅल्शियमच्या गोळ्या तुम्हाला अजिबात खाव्या लागणार नाही। म्हणून असे हे घरगुती आपल्याला उपाय केले पाहिजे। आता तीळ खसखस वरून आपण घालून भाजून घेणार आहोत, कारण हे भाजायला फार जास्त वेळ लागत नाही। 1-1.5 मिनिटं आपण हे यामध्येच खरपूस भाजून घेतलंय। सगळ्या घरात या बियांचा छान सुगंध पसरलाय। न करपता असं छान खरपूस भाजलं की चटणीला चव अगदी छान येतं। आता यामध्येच मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात आपण इथे डाळवं घेतलेले आहे। डाळव्याऐवजी भाजलेले शेंगदाणे तुम्ही इथे वापरू शकता। बऱ्याच जणांचं कसं असतं, शेंगदाण्यामुळे थोडंसं ॲसिडिटी किंवा थोडंसं अपचन झाल्यासारखं वाटतं, त्यांना चालत नसेल तर त्यांनी ही डाळवं वापरू शकता। डाळवं ऑलरेडी भाजून असल्यामुळे त्याला खूप जास्त भाजावं सुद्धा लागत नाही। यामध्ये उत्तम ऊर्जा स्रोत आहे जे आपल्या शरीराला ऊर्जा देतं। यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम स्रोत आहे। चटणीलाही छान दाटसरपणा आणतं आणि चवीबरोबरच पौष्टिक सुद्धा, म्हणून आपण इथे डाळवं वापरली आहे। डाळव्याऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणे किंवा फुटाणे, पंढरपुरी डाळ वापरली तरी सुद्धा चालू शकेल। आता सेम मेजरिंग कपने पाव कप किंवा 3 चमचे भरून आपण इथे खोबऱ्याचा किस घेतलाय। सुकं खोबरं तुम्ही किसून घेऊ शकता, रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरू शकता। इथे आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर घरामध्येच तयार केलेली आहे। आता खोबऱ्यामुळे सुद्धा आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे। आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, तुम्ही घरामध्ये सुकं खोबरं किसून वापरलं तरी सुद्धा चालू शकेल। आता खोबरं भाजून साधारणतः 1-2 मिनिटं झालेली आहे। सगळे जिन्नस अगदी खरपूस झालेली आहे। एका सेपरेट ताटामध्ये आपण हे काढून पसरून ठेवणार आहोत। पंख्याखाली संपूर्ण आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे। आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे। यामध्ये 15 ते 20 आपण इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे। शक्यतो लाल लसूण, जो गावठी लसूण असतो ना, तो मिळाला तर घ्या, नसेल तर घरातला रेग्युलर तुम्ही वापरला तरी सुद्धा चालू शकेल। थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे पचायला हलका जातो।
आता चटणीला लसूण घातल्यामुळे चवीला चटणी अगदी छान लागते. शिवाय आपल्या आरोग्यासाठी लसूण सुद्धा खूप जास्त कारगर आहे. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते, रक्त पातळ ठेवण्यासाठी मदत करतं. शिवाय रक्तदाब, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतं. खरपूस 2 मिनिटं भाजलेलं लसूण या जिन्नसांवर आपण काढून घेतलेलं आहे. आता याच कढईमध्ये साधारणतः 2 चमचे आपण इथे तेल घेणार आहोत. तिळाचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही अगदी कोणतंही रोजच्या वापरातलं तेल किंवा साजूक तूप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता यामध्ये आपण डिंक तळून घेणार आहोत. मला एक गोष्ट सांगा, कुठे चटणीमध्ये तुम्ही डिंक वापरलेला बघितला आहे का? पण या चटणीमध्ये आपण डिंक वापरणार आहोत. तसं बघायला गेलं तर वर्षातून एकदाच आपण डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू खात असतो. पण या चटणीमध्ये घातलं ना तर अगदी वर्षभर तुम्हाला डिंकाचा आस्वाद घेता येईल. डिंक तळून घातल्यामुळे चटणीला एक तर छान खमंग आणि मस्त खुसखुशीत आणि मस्त चटणी तयार होते. शिवाय आपले हाडूदुखी असेल, सांधेदुखी असेल, त्याच्या मजबूती बळकटीसाठी डिंक खूप जास्त कारगर आहे. प्रसूती झाल्यानंतर अशक्तपणा दूर करण्याचं काम हे डिंक करतं. वजन कमी करण्याचं काम करतं. शिवाय थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या आरोग्याला थोडीशी उष्णता किंवा ऊब देण्याचं काम करतं. हल्ली महिलांमध्ये खूप जास्त मासिक पाळीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास जाणवतो. तो महिलांच्या बऱ्याचशा आरोग्यासाठी हे डिंक खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. साधारणतः 3 ते 4 चमचे आपण डिंक पण थोड्या बॅचमध्ये आपण तळून घेतलेला आहे. डिंक जेव्हाही तुम्ही तळून घेता, एक तर खूप जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही. अगदी मंद मध्यम आचेवर अगदी 2 ते 3 मिनिटं आपण चांगला आतपर्यंत चांगला कुरकुरीत कडक होईपर्यंत तळून घेतलेला आहे. थोडासा रंग असा लालसर झाला तरी सुद्धा चालू शकेल, पण याला अजिबात कच्चा ठेवलेला नाही. साधारणतः 3 चमचे आपण इथे डिंक 3 बॅचमध्ये तळून घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस संपूर्ण आपण गार करून घेणार आहोत. सगळे मसाले, सगळे जिन्नस चांगले गार झाल्यावर स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. शक्यतो छोटं चटणीचं जे भांडं असतं त्यामध्ये काढा, कारण याला धार छान असते आणि यामध्ये चांगलं हे वाटलं जातं. यामध्येच आपण 1 चमचाभर काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. तुम्ही बेडगी मिरची पूड घेतली तरी सुद्धा चालू शकेल. अजिबात तिखट नसते, मात्र चटणीला एक छान लालसर रंग आणण्याचं काम करतं. जे घरामध्ये उपलब्ध असेल ते वापरू शकता. याबरोबरच 1 चमचा आपण इथे कोल्हापूरचा घाटी मसाला घातलेला आहे. टोटली ऑप्शनल आहे, पण थोडंसं घातल्यामुळे ना एक छान गावरान फ्लेवरची चटणी तुमची तयार होते. तुमच्या घरातलं जे कोणतं तिखट असेल ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अजिबात चटणी तुम्हाला तिखट करायची नसेल तर फक्त काश्मीरी किंवा बेडगी मिरची पूड वापरू शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालून ही चटणी आपण मिक्सरला चालू बंद करत छान रवाळ अशी फिरवून घेतली. अगदीच बारीक करण्याची गरज लागत नाही. थोडीशी रवाळ मोठी ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. तशी ही खमंग, खुसखुशीत, बऱ्याचशा आजारांवर गुणकारी, उत्तम चवीची खूप जास्त पौष्टिक चटणी तयार झालेली आहे. महिनाभरासाठी अशी ही फ्रीजच्या बाहेर व्यवस्थित राहते. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायची असेल तर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता घरामध्ये भाजीला काही नसेल तर थोडंसं तेल किंवा तूप वरून घालायचं, मिक्स करायचं. चपाती भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. पराठे आहेत, थालीपीठ आहे. पिठांमध्ये मिक्स करून तुम्ही थालीपीठं, पराठे करून देऊ शकता. डोशासाठी तुम्ही वेगळी चटणी करायची गरज लागत नाही. वरून थोडीशी भुरभुरली, थोडंसं तेल तूप लावलं की डोसा, थालीपीठ किंवा आंबोळीबरोबर तुम्ही देऊ शकता. सगळ्या वयोगटाला ही चटणी चालू शकते, पण स्त्रियांच्या उत्तम आरोग्यासाठी ही चटणी अगदी कारगर आहे. तर नक्की करून बघा. तर लहान मुलं मुली झाली, ही चटणी जर खायला मागत नसतील तर डब्यासाठी सुक्या भाज्या करताच तुम्ही शाळेच्या, तर सगळी भाजी संपूर्ण तयार झाली की वरून चमचा 1.5 चमचा घालायचं, थोडंसं परतायचं, म्हणजे भाजीमध्ये ही चटणी तुम्ही ॲड करून देऊ शकता. मुलांना सुद्धा कळणार नाही. नक्की करून बघा. कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.